इतना ना कर डाकू। नमस्कार, मी प्रथमेश गुरा तुमचं स्वागत करतो पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये। तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत सड्यावर आणि आता आपण आहोत सोलगाव गावमध्ये, माझ्या गावी। आणि हा माझा भाऊ आहे संजय गुराव। हां, तर आपण सर्व चाललो आहोत सड्यावर आंघोळ करायला खास करून। आणि तिकडे एक बंधारा आहे, तो उंच आहे थोडा, तर आपण तिकडे चाललो आंघोळ करायला। पहिल्यापासूनच आपण तिकडे जातो आणि दोघं भाऊ आहे त्याचा अजून भाऊ। अहो चल लवकर, वसंत कुठे गेला? खेकडा घेताय मित्रांनो, खेकडा घेतोय तो। आपली वीर दाखवली का? हां मित्रांनो, वीर दाखवतो तुम्हाला। तर मित्रांनो, वीर बघा, खूप जुनी वीर आहे। कधीपासूनची आहे रे ही? हां, तर मित्रांनो खूप जुनी अशी वीर आहे ही, बघा खूप जुनी आहे। असं म्हणलं जातं की पहिला पाच पांडव होते ना, हां त्यांचा पाय आहे म्हणून। अच्छा, तो दिसता येईल पण पायाचा आकार। हां मित्रांनो बघा तुम्ही, तर प्रसाद पण आलाय आणि भाऊ पण आलाय, तर आपण निघूया आता। तर मित्रांनो आहे पर्या, हा मित्रांनो हा आहे पर्या। आपण रात्रीचे खेकडे पकडायला येतो इकडे आणि आपल्या घराच्या बाजूलाच आहे, एकदम जवळ। हे आपलं वरती घर आहे इथे। आणि आता आपण चाललो आहोत सड्यावर, कशाला? आंघोळ करायला। तर खूप मजा मस्ती करूया आपण, तुम्हाला पुढे दिसेलच। आता फटफट जाऊया आपण, कारण की पाऊस पण येतोय। तर मित्रांनो तुम्ही बघा किती सुंदर वातावरण आहे, झाडं सर्वीकडे, तुम्हाला नारळाची झाडं दिसतील आणि खूप मजा येणार आहे आता पावसामध्ये भिजत। हां, गावी आलो की पावसामध्ये भिजायची आणि आंघोळ करायची खूप मजा येते। तर आता आपण वरती चढतोय, घाटी चढतोय आपली, आणि ही आहे बाणेवाडी, आपल्या शेजारची वाडी आहे बाणेवाडी। ए बॅग नको भिजू, बॅग भिजतोय मी आल्या। तर संजयने लॅपटॉप घेतलाय त्याचा, तू घालतोयस काटल्याची भाजी? घेवी लागेल म्हणून मी काटला नाहीत रे, घेवी लागेल म्हणून काटला, घेवी लागेल म्हणून फक्त रेनकोट दिलाय मला। नाही पण तुला भिजायचंय तरी पण ना, बॅगेसाठी घालावं लागेल ना आता। हा मेन लॅपटॉप आहे ना आपला, ठेवू नको का रे, आपली टी शर्ट नाही घातला नाही हो रे। तर मित्रांनो आपण, आम्ही सर्वांनी सेम टी शर्ट घातली आहे ब्ल्यू कलरची, आणि संजयने फक्त वेगळी टी शर्ट घातली आहे। मित्रांनो पाऊस गेलाय, आता छत्री बंद करतो मी। भाऊ जरा आत मी टाक, ते जात नाही आतमध्ये, आधीच सांगितलेलं आहे। हे बाबा छत्री घे तुझी, ठाऊन दे मला पाहिजे। काय रस्ता आहे, मला गाडी अशी आले असते ना वर, ट्रिपल सीट ना भाऊ, आणायची का गाडी वरती? भाऊ बोलते वरती बाईक घेऊन यायची, चौघांना पण घेऊन। तर मित्रांनो, ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं आपल्या चॅनलला, तर सबस्क्राईब करायला नका विसरू, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, घंटा दाबा, आणखीन ठोकून द्या, लाईक शेअर कमेंट, आणि कमेंट मध्ये सांगा अजून कोणत्या व्हिडिओ पाहिजे, तर आम्ही तसा व्हिडिओ तुम्हाला तुमच्यासाठी घेऊन येऊ। पलता बघ कसा,
मित्रांनो आपण वरती पोहोचलोय आणि यांची शेती हो यांची भाती आणि ती आमची नाचणी दिसेल दिसेल पुढे राहतो मुंबईला आणि आमची शेती होय साला आपल्याकडे कुठली कुठली शेती होते रे आंब्याची म्हणू नको काजूची म्हणू नको सुपारीचे म्हणू नको आमचं गाव म्हणजे एकदम फुल फल फुल फुलाचं आणि फल फलावाचं गाव तर मित्रांनो ही शेती आहे आणि हे शेतीचं रक्षण करण्यासाठी रात्रीचे डुक्कर घुसतात शेतीचे नुकसान डुक्कर बोल या जंगली जनावर जंगली जनावर सशे मन रानटी प्राणी रानटी पाणी प्राणी घुसतात शेतीचे नुकसान करतात म्हणूनसाठी हा एक माळा बनवतात आणि तिथे येऊन रात्रीचे माणसं झोपतात राखण करण्यासाठी त्याच्यासाठी हा माळा बनवलाय रात्रीचे तिथे झोपतात वस्ती करतात ठीक आहे तर तुम्हाला मित्रांनो दाखवतो लांबून मी असा माळा आमचा पिकलो भात पिकलो आता थोड्या दिवसांनी कापणी होईल त्याची राखूचा पण माळा येते हा पुढे आमचा भाऊ एक तो तिथे झोपायला येतो वरती झोपडीवर रात्रीचा बघा अशा प्रकारे आहे ती बाजूला शेत आपण पुढे जाऊया भाऊ खूप हे झालाय खुश दिसतोय कारण की तो कधी जाऊन बंधाऱ्यामध्ये उडी टाकतोय ते वर्षाने बंधाऱ्यात उडी टाकणार चार वर्षाने तो गावी आलाय आणि त्याला बंधारा बघायचा आणि बंधाऱ्यामध्ये त्याला उडी टाकायची ते दोघं पुढे गेलेत बिना पोहणार आहे एक कला पोहला पोहायला नाही येत त्याच्यावरती लक्ष ठेवायला पाहिजे असं नको होऊ दे अरे राखूची इथे होती माछली आवल काय बोलतो ते बघ ते बघ तर मित्रांनो इथे एक जण खेकड्या गरवतोय किती भेटल्या रे कुठल्या पिशवीत दाखव रे मित्रांनो हे बघा असं काढू लावलंय आणि आहे का तिथे नाही मित्रांनो बघा त्यांना किती केकड्या भेटल्यात एवढ्या सर्व पकडल्या गरीने दगडी घाल बंधाऱ्यावर पोहोचलेलो आहोत आणि पुढे समोर काही सेकंदा तुम्हाला आता दिसतीलच बंधाऱ्याचा तुम्हाला व्हाली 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 ती एक प्रकारची व्हाली आहे मित्रांनो ऍक्च्युली गावाला व्हाली बोलतात याला वल्ल्या वल्ल्यांचं गाव तर मित्रांनो हा पहा बंधारा वालीचं नाव काय रे तर मित्रांनो ह्या वालीचं नाव आहे डुराची वाली आणि बघा किती सुंदर असा आहे पाणी पण एकदम निळं निळं आहे आता मी मस्त पैकी आंघोळ करणार याच्यामध्ये हे पाणी जरा खोळ आहे खोळ आहे पाणी हे इथे पण आता मागच्या पेक्षा पाणी खोळ आहे कारण की तिकडे बांधलंय म्हणून ना बाबा मित्रांनो तू वरती आलंय ना ते काम करते माझे पोसे किती सुंदर धबधबा आहे धबधबा नाही बंधारा आहे खूप मस्त वाटतंय फोनवरती आणि आपले भाऊ जरा त्या साईडला गेले तर बघूया तिकडे काय करतो ते काय रे कुठं फिरता तर मित्रांनो आपण दुसरीकडे चाललो आहे आता आणि परत तिकडे पण जाणार आहे बंधाऱ्यावरती
तर भाऊ आपल्याला दुसरीकडे घेऊन चाललाय. भाऊ आपण कुठे चाललो आता? गोवाच चाललोय आपण. नंतर आपण बंदरातून जाणार आहे. नाही नाही कॅन्सल नाही रे, जायचं आपल्याला तिकडं. मित्रांनो आपल्याला इकडे पेव मारून येऊया, म्हणजे पेव म्हणजे डुबकी टाकून येऊया. नंतर आपण बंदरावरती जाऊया. टाको इथं नको टाकू. मारलं होतं इथूनच टाकायचे भाई, एवढ्या खाली नाही जाणलो तू. माझ्या आता प्रसाद उडी लागतोय. टाक मेल्या पोहता नाही ध्यास, पकड ध्यास पोहता नाहीत. मित्रांनो मस्त मजा घेतो आम्ही. तर मित्रांनो आता आपण थोडे आंघोळ करून घेऊया. संध्या पाटी आहे, संध्या पाटी आहे. बोल मेरा दा. तर प्रसादला थोडं पोहता नाही आहेत, तरी पोहतोय. तर मित्रांनो प्रसादला पोहता नाही आहेत तरी पण त्याला पोहतोय तो. बघा तुम्ही शिकलाय तो, आता शिकला तो शिकला. तर मित्रांनो आता मी पण आंघोळ करून घेतो, कारण की आता व्हिडिओ शूट करायला भेटणार ना आपल्याला.